धक्कादायक आहे आणि म्हणून अशा लोकांचा चोख बंदोबस्त केला पाहिजे आणि जे पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणारे या देशामध्ये त्यांना राहण्याचा अधिकारच नाही आणि हे मी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे जी काही बंदी घातली ती योग्य आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये या राज्यामध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणं हे या जे घोषणा ज्यांनी दिलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि ही जी काही बंदी आहे ती योग्य. संघटनेवर बंदी होते परंतु त्यांचे कार्यकर्ते वेगळी संघटना स्थापन करतात पुन्हा कार्य तेच करतात यावर कसं देखरेख राहणार आपली? आता केंद्र सरकारचा गृह विभाग आहे राज्याचा गृह विभाग आहे नक्की यावर सगळा लक्ष बारीक लक्ष आहे. हा देश जो आहे या देशामध्ये राष्ट्रद्रोही देशद्रोही विचार कुणालाही पसरवता येणार नाही आणि ते पसरवू दिले जाणार. तिन्ही पक्ष एकत्र मिळून भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी होतील आपली काय प्रतिक्रिया? त्याच्यावर मी नंतर प्रतिक्रिया देईन नक्कीच. परंतु राज्यामध्ये आज एक सर्वसामान्य लोकांचं सरकार स्थापन केलं आहे शिवसेना भाजप युतीचं आणि हे राज्याला पुढे घेऊन जाईल. या राज्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार केला जाईल. या राज्यामध्ये या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा विचार केला जाईल. या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा विचार केला जाईल. त्यामुळे आपण पाहत आहे की आम्ही कमी कालावधीमध्ये खूप चांगले मोठे निर्णय घेतोय जे लोकांना आवडत आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी सरस्वती देवीबद्दलच आक्षेपार्ह मंदिराचं जे स्वामीनारायण मंदिर जे आहे याचं भूमिपूजनाला देखील मी आलो. योगायोग आहे की मी आज मुख्यमंत्री असताना मला तो एक संधी मिळाली. हा योगायोग आहे. मी खूप समाधानी आहे आणि हे मंदिर 3 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे भव्य दिव्य मंदिर बांधणं एक मोठं काम हे स्वामीनारायण या संस्थेने केलेलं आहे. मी त्यांना पण भुजबळांच्या प्रति एकूण याच्यावर काय सरस्वती फोटो काढा असं म्हणतात शाळांमध्ये? फोटो काढले जाणार नाहीत. कुणालाही काय वाटेल ते आम्ही करणार नाही. जे लोकांना वाटतंय तेच आम्ही करणार. विजय 0.5 टाइप करू सक्सेस करा घंटीच्या बटणावर टिक करा राईट करा आणि शेअर करा.